हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी घेऊन आलेले मस्त अशी कुरकुरीत कारल्याची रेसिपी. कारल्याची भाजी आपण नेहमीच बनवतो, कधीतरी कुरकुरीत कारल्याची रेसिपी ट्राय करून पहा, खूप छान लागते. तर त्यासाठी मी ते कारलं घेतलेलं आहे आणि ते गोलाकार शेपमध्ये पीसेसमध्ये कट केलेलं आहे आणि याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर कारल्याचे पीसेस बनवताना एकदम पातळ स्लाइसमध्ये बनवायचे आहेत. नंतर इथे गरम पाणी करण्यास ठेवलेलं आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण कारलं ॲड करणार आहोत. तर या गरम पाण्यामध्ये आपण कारलं ॲड केलेला आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत आणि ह्या मिठाच्या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे कारलं जे आहे ते जवळपास 20 मिनटं किंवा अर्ध्या तासासाठी ठेवायचं आहे. तर या प्रोसेसने काय होतं, तर जो कारल्याचा कडूपणा आहे तो जरा कमी होतो. त्यासाठी आपण इथे 20 मिनटासाठी जवळपास हे कारलं गरम मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. आता मी हे कारल्याचे पीसेस जे आहेत ते काढून घेत आहे. तर हे 20 मिनटासाठी आपलं भिजून कारल्याचे जे पीसेस आहेत ते तयार आहेत. आणि आता याच्यामध्ये आपण बघूयात साहित्य काय काय ॲड करायचं. मी डायरेक्टच ॲड करणार आहे आणि जे साहित्य ॲड केले ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे, त्याच्या प्रमाणासकट तुम्ही चेक करू शकता. तर याच्यामध्ये मी मीठ आपल्याला लागेल एवढं ॲड केलं, 1 छोटा चमचा एवढं हळद ॲड केली, अर्धा छोटा चमचा एवढी हिंग ॲड केलेला आहे. त्याचबरोबर आता आपल्याला लागणार आहे 1 छोटा चमचा एवढा गरम मसाला, 2 छोटे चमचे एवढी धणेपूड घालते आहे मी. त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा एवढं चटणी घातलेली आहे इथं मी. जर चटणी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही लाल तिखट देखील ॲड करू शकता. त्यानंतर आपलं 2 चमचे एवढे बेसन घातलेलं आहे. बेसन जास्त यूज करायचं नाही आहे, बेसन थोडंच घातलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा एवढा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे कुरकुरीत होण्यासाठी. जरी कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही फक्त बेसनमध्ये सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. कारले कुरकुरीतच लागतं बेसनमध्ये जरी बनवलं तरी. आता हे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. पाणी अजिबात लागत नाही आपल्याला. त्याचबरोबर इथे तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता, अर्धा छोटा लिंबू असेल तर. आणि याचबरोबर आपलं हे आता शॅलो फ्राय करण्यासाठी तयार आहे कारलं. तर पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला एक पीस त्याच्यामध्ये व्यवस्थित असा पसरून ठेवायचा आहे, जेणेकरून त्याची जी साईड आहे एक साईड ती व्यवस्थित खरपूस अशी भाजली जाईल. तर तुम्ही ते बघू शकता, मी असं कारल्याचे पीसेस जे आहेत ते पसरून ठेवलेले आहेत आणि हे जवळपास 2 मिनटासाठी मी झाकण ठेवून देऊन परतून व्यवस्थित घेणार आहे. तर 2 मिनटं झालेले आहेत. आपली एक साईड खरपूस अशी भाजून तयार असेल तर मी आता ह्या चमच्याच्या सहाय्याने पलटून घेणार आहेत सगळे पीसेस आणि दुसरी साईडसुद्धा आपल्याला झाकण ठेवून देऊन 2 मिनटासाठी व्यवस्थित अशी शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता, कलर असा गोल्डन ब्राऊन चेंज झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला आता दुसरी साईडसुद्धा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता मी झाकण ठेवते आणि 2 मिनटासाठी खालची साईडसुद्धा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतते आणि अशा प्रकारे आपलं हे कुरकुरीत कारलं तयार आहे. खायला खूप क्रिस्पी मस्त असं लागतं. नक्की ट्राय करा. असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नवीन पदार्थ बनवत राहा, खात राहा, व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा.